केंद्र सरकारमध्ये दोन अतृप्त आत्मे आहेत चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार या दोन अतृप्त आत्म्यांचं तुम्ही समाधान करा भटकती आत्मा कोणाचा पीछा सोडत नाही नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदावरून हटवत नाही तोपर्यंत आमचा आत्मा शांत होणार नाही नरेंद्र मोदी यांना अतृप्त आत्म्यांची शांती करावीच लागेल अशी संतप्त प्रतिक्रिया संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे फाइनेंस मिनिस्ट्री मांग रहे हैं। क्या मिला क्या आप देखिए ना आप मुझे बताइए उनके पोर्टफोलियो क्या है चंद्रा बाबू के अठारह सांसद है टोटल नीतीश बाबू की भी है बारह चौदह लगता है उनको क्या मिला है अगर उनको एक कुछ मिला नहीं तो उनको क्या मिलेगा सर महाराष्ट्र की तरह कर्नाटक भी थोड़ा नाराज नजर आ रहा है कह रहे हैं कि हमारे मंत्रियों को तो पोर्टफोलियो हमने नहीं तो ये जो कुमार स्वामी को मिला है मोस्ट रिजेक्टेड पोर्टफोलियो क्या हैवी इंडस्ट्री हेवी इंडस्ट्री मिला है. किसी को कुछ नहीं मिला है बीजेपी ने आप, आपस में बांट लिया है सब बीजेपी के लोगों ने सब मंत्रालय आपस में बांट लिए हैं जो जिनके आधार पर ये सरकार बनी है नीतीश कुमार जी हो चंद्रा बाबू चिराग पासवान दिवे गौड़ा जी की पार्टी किसी को अब तक तो कुछ तो मिला नहीं है मुझे लगता है ये सरकार टिकने वाली नहीं ये सरकार टिकने वाली नहीं, आप तो या की से को नहीं दिया है नहीं। नरेंद्र मोदी और अमित शाह जी को एक मानसिकता में पहचानता हूँ ये बहुत डरते हैं दूसरों से दूसरों की ताकत से बहुत डरते हैं ये दोनों की ताकत यह है नरेंद्र मोदी अमित शाह देवेंद्र फडणवीस उनके जैसे लोगों की ताकत है सरकार सत्ता की जो एजेंसी होती है ईडी सीबीआई, पुलिस इनकम टैक्स यह अगर निकाल दो यह उनकी आत्मा है यह उनकी रियल आत्मा है यह आत्मा अगर उनसे शरीर से निकाल दो तो ये कुछ नहीं अभी देखो खेल शुरू करेंगे आप देखिए कल फड़नवीस का भाषण में सुन रहा था कि मैं भागने वाला नहीं हूं मैं लड़ने वाला हूं भाई ईडी सीबीआई के हथियार बाजू में निकालो और लड़के दिखाई सीबीआई पुलिस इनकम टैक्स एक बाजू में करो और मैदान में आकर दिखाइए हमारे सामने एक मिनट आप मैदान में नहीं दिखोगे ईडी सीबीआई किस बात ये जो एजेंसीज है आप उनका मिसयूज करते हो और हमसे लड़ते हो बाकी आपके पास है क्या आप जैसे डरपोक लोग मैंने पूरे राजनीतिक मेरे जीवन में नहीं देखे मोहन भागवत ने बड़ा बयान देते हुए कहा कि मणिपुर में जो हो मणिपुर में क्या हो गया कल कश्मीर में क्या हो गया मोहन भागवत जी आदरणीय है बोलते हैं लेकिन सरकार तो उनके आशीर्वाद से चल रही है ना बोलने से क्या होता है लोकवा अहंकार बाढ़ मग जो अहंकार बाढ़ता है सत्ते वरुण कस पहा आशीर्वाद कशाला देतेय मग सरकारला कुठला मग तुम्ही तस स्पष्टपणे सांगा संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा संबंध नाही जसं जेपी नड्डाने सांगितलेलं आहे जेपी नड्डाने सांगितलंय आम्हाला संघाची गरज नाही हे सरकार खाली केचा मौन भागवताना वाटत असेल हे सरकार राष्ट्राच्या हिताचं नाहीये राष्ट्राच्या अखंडतेच्या हिताचं नाही तर मोहनराव भागवत साहेबांनी हे सरकार खाली खेचावं त्यांच्यामध्ये तेवढी क्षमता आहे मनसेने बिनशर्त पाठिंबा पार दिला होता मात्र मनसेला असल्यानं एक प्रकारे अस्वस्थता बघा अस्वस्थता असायला सुद्धा पक्ष जागेवर असावा लागतो ना अस्वस्थता कोणामध्ये असेल अजित पवार एकनाथ शिंदे राज ठाकरे यांचे पक्ष आहेत या पक्षाला जाणच नाहीये ओढून ताणून बनवलेले पक्ष आहेत त्यांच्यामध्ये कसली अस्वस्थता असणार हे सगळे सुपाऱ्या घेऊन निर्माण झालेले पक्ष आहेत तिन्ही पक्ष एका भयातून निर्माण झालेले पक्ष आहेत आणि त्यांना जे काम दिलेलं आहे की शिवसेना आणि शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यावरती हल्ले करा त्यांना कमजोर करा या त्यांना तिघांना दिलेल्या सुपार सुपार्या आणि त्या सुपाऱ्या त्यांनी या साईड स्वीकारल्यात नाहीतर आम्ही तुम्हाला तुरुंगात पाठवा ईडीसीबीआयचा वापर करू त्यातून निर्माण झालेल्या पक्षांनी अस्वस्थ कशा करता व्हायचं तुम्हाला दिलेली ड्युटी जी आहे ते तुम्ही पूर्ण करा पार करा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना निधी भेटत नाही असा आरोप करत शिंदे मला असं वाटत नाही त्यांना खोके हे टेबला खालून घेतले हा कुठला निधी आहे म्हणावं पन्नास पन्नास खोके एकदम ओके हा टेबला खालचा निधी आहे ना त्यांना कायदेशीर निधी नको आहे त्यांना बेकायदेशीर निधी टेबला खालून हवा चला थँक्यू